ಹೆಬ್ಬಾಳದ ವಿಧಾನಸಭಾ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಮುಂದಿನ ಒಂದು ಪಕ್ಷ ಸಂಘಟನೆ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ಕಚೇರಿಯನ್ನು ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡ್ತಿರ್ತಕ್ಕಂಥದ್ದಿದೆ. ಅಲ್ಲಿ ಪಕ್ಷದ ಮುಖಂಡರೆಲ್ಲ ಸೇರಿ ಕಚೇರಿಯನ್ನು ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡ್ತಿರ್ತಕ್ಕಂಥ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ಮುಂದಿನ ಒಂದು ಪಕ್ಷದ ಸಂಘಟನೆಗೆ ಯಶಸ್ಸು ದೊರಕಲಿ ಅಂತ ಶುಭಾರೈಸಿದೆ. ಬಿಜೆಪಿ ಅಭಿವೃದ್ಧಿಗೆ JDS ಕಾರಣ ಅಂತ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಮುಖಂಡರು ಹೇಳ್ತಾರೆ. ಬಿಜೆಪಿ ಹೋಗಲಿಕ್ಕೆ ನಾನೇ ತೆಗಿಬೇಕು ಬಿಜೆಪಿನ. ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಬಿಜೆಪಿ ಇಬ್ಬರೂ JDS ಪಕ್ಷ ತೆಗಿಬೇಕು ಕರ್ನಾಟಕದ. ಅದಕ್ಕೆ ಕಾರಣ ಇವತ್ತು ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ನಡೆಯುತ್ತಿರತಕ್ಕಂಥ ಸಮಸ್ಯೆಗಳು. ಶಿಕ್ಷಣ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಈಗ ಡ್ರೆಸ್ ಕೋಡ್ ಬಗ್ಗೆ ಏನು ಪ್ರಾರಂಭ ಆಯಿತು ಒಂದು ಸಣ್ಣ ಶಾಲೆಯಲ್ಲಿ, ಇಡೀ ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ನಡೆಸಿದ್ದಾರೆ. ಇವತ್ತು ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಒಂದು ಶಿಕ್ಷಣ ಕ್ಷೇತ್ರ ಕುಲಿಗಡಿಸಿರ್ತಕ್ಕಂಥದ್ದು ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲ, ಇವತ್ತು ಒಬ್ಬ ಅಮಾಯಕ ಹಿಂದೂ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಬಲಿಯಾಗಿದ್ದಾನೆ ಅಂತೇಳಿ ಇವತ್ತು ಬಜರಂಗ್ ದಳದವ್ರು ಅವ್ರ ಗಲಾಟೆ ಏನಿದೆ, ಇದಕ್ಕೆಲ್ಲ ಕಾರಣಗಳು ಯಾರು? ಇವತ್ತು DJ ಹಳ್ಳಿನಲ್ಲಿ ಮೊನ್ನೆ ಗಲಾಟೆ ಆಯಿತು. ಯಾರು ಗಲಾಟೆ ಮಾಡಿಸಿದ್ದು? ಮುಸಲ್ಮಾನ್ ಬಂಧುಗಳನ್ನ ಉಪಯೋಗ ಮಾಡಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ನೇ ಮಾಡಿಸಿದ್ರು. ಮುಸಲ್ಮಾನ್ ಬಂಧುಗಳು ಜೈಲು ಹೋದರು, ಕಾಂಗ್ರೆಸ್ ನಾಯಕರು ಅಧಿಕಾರ ಹಿಡಿಲಿಕ್ಕೆ ಇವತ್ತು ಪಾದಯಾತ್ರೆ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೊರಟವ್ರೆ. ಅವರಿಂದನೇ ಆ ಒಂದು ಯಾರು ಚಿತಾವಣೆ ನಡೆಸಿದಂಥವರು ಇವತ್ತು ಅವರಿಂದನೇ ಇದ್ದಾರೆ. ಕಾಂಗ್ರೆಸ್ ನಾಯಕರಿಂದ ಟಿಕೆಟ್ ಕೇಳ್ಕೊಂಡು, ಆದರೆ ಈ ಮುಸಲ್ಮಾನ್ ಬಂಧುಗಳು ತಗೊಂಡು ಜೈಲಿಗೆ ಕೂರಿಸವ್ರೆ. ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಯಾರು ಇದನ್ನು ಕೇಳೋರು? ಅದರಿಂದ ಈ ದೇಶಕ್ಕೆ ಎರಡೂ ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಪಕ್ಷಗಳು ಮಾರಕ. ನಾನು ಹಿಂದೂ ಸಮಾಜಕ್ಕೂ ಹೇಳ್ತೇನೆ, ಮುಸಲ್ಮಾನ್ ಸಮಾಜಕ್ಕೂ ಹೇಳ್ತೇನೆ, ಎಲ್ಲ ಒಂದಾಗಿ ಬದುಕಬೇಕು. ಇವತ್ತು ಬಡತನ ನಮ್ಮ ಶತ್ರು, ಬಡತನ ಅಂತಕ್ಕಂಥದ್ದು ನಮ್ಮ ಶತ್ರು. ಆ ಬಡತನವನ್ನು ಹೋಗಲಾಡಿಸ್ಲಿಕ್ಕೆ ಇವತ್ತು ನೀವು ಹೋರಾಟ ಮಾಡಬೇಕು ಹೊರತು, ಇವತ್ತು ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಧರ್ಮದ ಹೆಸರಿನಲ್ಲಿ ಹಲವಾರು ಕುಟುಂಬದ ಅಮಾಯಕರನ್ನ ಬಲಿ ತೆಗೆದುಕೊಳ್ತಕ್ಕಂಥ ವಾತಾವರಣ ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡಬೇಡಿ. ಎಲ್ಲ ಸಮಾಜಕ್ಕೂ ನಾನು ಮನವಿ ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥ ಅಣ್ಣ, ಈ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ 2 ಕೋಟಿಗಿಂತ ಅಧಿಕವಾಗಿ ಅಸಂಘಟಿತ ಕಾರ್ಮಿಕರು ಇದ್ದಾರೆ. ನಿಮ್ಮ ಪಂಚರತ್ನ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಅವ್ರಿಗೆ ಏನಾದರೂ ಹೇಳಿ? ಅಸಂಘಟಿತ ಕಾರ್ಮಿಕರಿಗೂ ಸಹ ನಮ್ಮ ಪಂಚರತ್ನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಏನಿದೆ, ಇಡೀ ರಾಜ್ಯದ 6.5 ಕೋಟಿ ಜನತೆಗೆ ಇವತ್ತು ಬದುಕನ್ನು ಕಟ್ಕೊಂಡು ಒಂದು ಬಾರಿ JDS ಪಕ್ಷಕ್ಕೆ ಕೊಡಿ ಅಂತಕ್ಕಂಥ ಮನವಿಯನ್ನು ಇಟ್ಟು ಜನತೆ ಮುಂದೆ ಹೋಗ್ತಾ ಇರ್ತಕ್ಕಂಥದ್ದು ನಾವು. ಈ ಬಾರಿ ಅದರಲ್ಲಿ ಯಶಸ್ಸು ಕಾಣ್ತೀವಿ. ಎಲ್ಲ ರಾಜ್ಯದ ಜನತೆ, ಶ್ರಮಿಕ ವರ್ಗ ಇರಲಿ, ರೈತ ವರ್ಗ ಇರಲಿ, ದಲಿತ ಸಮಾಜಗಳಿರಲಿ, ಇವತ್ತು ತಾಯಂದಿರಲಿ, ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು JDS ಪಕ್ಷವನ್ನು ಬೆಂಬಲಿಸ್ತಕ್ಕಂಥ ಒಂದು ವಾತಾವರಣ ನಿರ್ಮಾಣ ಆಗಿದೆ ಅಂತಕ್ಕಂಥ ಅಚಲವಾದ ವಿಶ್ವಾಸ ಹೊಂದಿದೆ. ಜಲಧಾರೆ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆಗುತ್ತಾ? ಅದನ್ನು ಸದ್ಯದಲ್ಲೇ ಪ್ರಾರಂಭ ಏನಾಗ್ತಾ ಇದೆ ಡೇಟ್, ಇದು ನಮ್ಮ ಬಜೆಟ್ ಸೆಷನ್ ಮುಗಿಯಬೇಕು. ಈ ಜಲಧಾರೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಈ ರಾಜ್ಯದ ಸಂಪೂರ್ಣ ನೀರನ್ನು ನಮ್ಮ ನಾಡಿಗೆ ಬಳಕೆ ಮಾಡ್ಕೋಬೇಕು. ಅದನ್ನು ಯಾವ ರೀತಿ ಬಳಕೆ ಮಾಡ್ಕೋತೀವಿ ಅಂತಕ್ಕಂಥ ವಿಷಯಗಳನ್ನು ಜನತೆ ಮುಂದೆ ಇಟ್ಟು, ಕುಡಿಯೋ ನೀರು, ರೈತನ ಹೊಲಕ್ಕೆ ನೀರು, ಇವತ್ತು ಪ್ರಾಣಿಗಳಿಗೆ ನೀರು, ಇದು ಎಲ್ಲದಕ್ಕೆ ಯಾವ ರೀತಿ ಸಮರ್ಪಕವಾದಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಕೊಡ್ತೀವಿ ಅಂತಕ್ಕಂಥ ಸಂಕಲ್ಪ ಮತ್ತು ಯೋಜನೆ ಇದೆಲ್ಲ ಜನತೆ ಮುಂದೆ ಇಡ್ತಾ ಇದ್ದೆ. ಬಾಬು ಅವರು ಇವತ್ತು ಪಕ್ಷದ ಸಂಘಟನೆಯಲ್ಲಿ ಏನು ಸಕ್ರಿಯವಾಗಿ ಓಡಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಅವ್ರಿಗೆ ಭವಿಷ್ಯ ಇದೆ, ಇದೇ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಉತ್ತಮ ಅಂತ ಕೆಲಸ ಮಾಡಲಿ ಅಂತಕ್ಕಂಥ ಶುಭಾರೈಸ್ತಾರೆ. ರಹಮತುಲ್ಲಾಹಿ ಬರಕಾತು. ಪಹಲಿ ಬಾತ್ ಮೇ ಹಮಾರೇ ಹರ್ದಿಲ್ ಅಜೀಜ್ ಅಬ್ದುಲ್ಲಾ ಹಕೀಮ್ ಖಾನ್ ಸಾಬ್ ಉರ್ಫ್ ಬಾಬು ಕು ಮುಬಾರಕ್ಬಾದ್ ದೇತಾ ಹೂ ಕಿ ಹೆಬ್ಬಾಳ್ ಅಸೆಂಬ್ಲಿ ಕ್ಷೇತ್ರ ಮೇ ಯಹಾಂ ಕಿ ಪಾರ್ಟಿ ಆಫೀಸ್ ಕಾ ಜೊ ಇಫ್ತಾ ಕಿಯಾ ಹೈ ಯಹಾಂ ಪೆ ಉನ್ಕಿ ಹೌಸಲಾ ಅಫ್ಜಾಯಿ ಕೆ ಲಿಯೆ ಹಮ್ ತಮಾಮ್ ಲೀಡರಾನ್ ಬೆಂಗಳೂರು ಶಹರ್ ಕೆ ಕರ್ನಾಟಕಾ ಕೆ ಹಮಾರೇ ಸಾಥ್ ಹಮಾರೇ ಸ್ಟೇಟ್ ಕೆ ಮೈನಾರಿಟಿ ಪ್ರೆಸಿಡೆಂಟ್ ಜನಾಬ್ ನಾಸಿರ್ ಹುಸೇನ್ ಉಸ್ತಾದ್ ಸಾಹಬ್ ಔರ್ ಹಮಾರೇ ಪಾರ್ಟಿ ಕೆ ಹೈಕಮಾಂಡ್ ಔರ್ ಎಕ್ಸ್ ಚೀಫ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಜನಾಬ್ HD ಕುಮಾರಸ್ವಾಮಿ ಸಾಹಬ್ ಭೀ ಥೋಡಿ ದೇರ್ ಮೇ ಆ ರಹೇ ಹೈನ್ ಇಸ್ಕಾ ಏಕ್ ಇನಾಗ್ರೇಷನ್ ಕರ್ನೆ ಕೆ ಲಿಯೆ ಮೇ ಯೇ ಕಹನಾ ಚಾಹತಾ ಹೂಂ ಕಿ ಯೇ ಯಹಾಂ ಸೇ ಶುರುವಾತ್ ಹೈ ಬೆಂಗಳೂರು ಸಿಟಿ ಮೇ ಏಕ್ ಶುರುವಾತ್ ಹೈ ರೀಜನಲ್ ಪಾರ್ಟಿ ಜೊ ಕರ್ನಾಟಕಾ ಕಿ ರೀಜನಲ್ ಪಾರ್ಟಿ ಹೈ ಸಬ್ ಲೋಗೋ ಮೇ ಏಕ್ ಲಹರ್ ಹೈ ಔರ್ ಜೊ ದೋ ನ್ಯಾಷನಲ್ ಪಾರ್ಟಿಯಾಂ ಹೈ ಏಕ್ 65 ಸಾಲ ಹುಕೂಮತ್ ಕಿ ಹೈ ಔರ್ ಪಿಛಲೇ 7 ಸಾಲ ಸೇ ಜೊ ಡಬಲ್ ಡಕರ್ ಸರ್ಕಾರ ಹೈ ಯಹಾಂ ಪೆ ಕರ್ನಾಟಕಾ ಮೇ ಜೊ BJP ಸರ್ಕಾರ ಹೈ ದೋನೋ ನ್ಯಾಷನಲ್ ಪಾರ್ಟಿಯೋ ಕೆ ಅಗೇನ್ಸ್ಟ್ ಮೇ ಹಮಾರಿ ರೀಜನಲ್ ಪಾರ್ಟಿ ಜೊ JDS ಸೆಕ್ಯುಲರ್ ಹೈ ಜನತಾ ದಲ್ ಸೆಕ್ಯುಲರ್ ಪಾರ್ಟಿ ಹೈ ಜೊ ಮೈದಾನ್ ಮೇ ಔರ್ ಕರ್ನಾಟಕಾ ಕೆ ಅಂದರ್ ಜೊ ಹಮಾರಾ ಮಿಷನ್ 1-2-3 ಹೈ ಮಿಷನ್ 123 ಕಾ ಜೊ ಮಿಷನ್ ಹೈ ಉಸ್ಕಾ ಏಕ್ ಬ್ಯೂಗಲ್ ಯಹಾಂ ಸೇ ಬಜ್ ರಹಾ ಹೈ ಔರ್ ವಾಸ್ತು ಕೆ ಹಿಸಾಬ್ ಸೇ ದೇಖಾ ಜಾಯೆ
तो हेब्बाड क्षेत्र जो है बैंगलोर सिटी में, यहाँ से क्योंकि ये ईस्ट और नॉर्थ के बीच में आता है ये, और वास्तु के हिसाब से भी ये बहुत अच्छा लोकेशन है जहाँ पे हमारी एक शुरुआत हो रही है। और इंशाल्लाह मैं उम्मीद करता हूँ कि कई सारे प्रोग्राम्स जैसे हमारे बाबू साहब यहाँ पे हेब्बाड क्षेत्र के अंदर आवाम के लिए जो काम कर रहे हैं, आगे चल के लोगों को और जोड़ना, मेंबरशिप ड्राइव करना, पार्टी के लिए एक हिम्मत अफजाई का काम, और इंशाल्लाह हेब्बाड से और बैंगलोर में और कर्नाटका में हमारा जो मिशन है 1-2-3 का, इसकी कामयाबी होगी। सर मिशन 1-2-3 की जो बस जो निकलेगी, इसका ड्राइवर कंडक्टर क्या सीएम इब्राहिम और रोशन बेग बनेंगे? देखिए जो बस निकलेगी उसमें कई सारे पैसेंजर्स होंगे, जो हमारी बस तो खुली है, कोई भी आके बैठ सकता है, ज्वाइन कर सकता है हमारे, हम लोग सबको वेलकम करेंगे। बस के ड्राइवर या कंडक्टर तो नहीं, बट पैसेंजर्स का तो हम लोग इस्तकबाल करेंगे। अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू, आदाब। आज बेंगलुरु शहर के अंदर आर के नगर में अब्दुल्ला हकीम खान साहब, जिन्हें उस बाबू के नाम से मशहूर और मरूफ शख्सियत यहाँ पर जनरल सेकुलर में शमूलियत हासिल कर रहे हैं, और उनके वार्ड में एक ऑफिस की भी इफ्तिदा हमारे पार्टी के हरजल अजीज खायर और एक्स चीफ मिनिस्टर एचडी कुमार स्वामी साहब के हाथों इफ्तिदा होने जा रही है। इसलिए यहाँ के तमाम मोहल्ले के शहर के जिम्मेदार यहाँ पर मौजूद हैं, साथ ही साथ हमारे शहर के हमारे पार्टी के सीनियर लीडर सैयद मोइज़ अल्ताफ़ साहब भी यहाँ पे आए हैं, और कुमार स्वामी साहब भी यहाँ पर आकर के इस ऑफिस की इफ्तिदा करने वाले हैं। मैं अपनी जानिब से बाबू साहब को मैं पार्टी के अंदर इस्तकबाल करता हूँ, और उम्मीद करता हूँ कि इस ऑफिस से बेंगलुरु शहर के आवाम के खुसूसी तौर पर हेब्बाड कॉन्स्टिट्यूंसी और आरटी नगर के तमाम आवाम के जो मसाइल हैं, मसाइल का हल जो है इंशाल्लाह ताला इस ऑफिस के ज़रिए काम होगा। कांग्रेस एक ऐसी पार्टी खाली मुसलमान के वास्ते वोट बैंक बना के रखा है। कांग्रेस एक ऐसी पार्टी खाली मुसलमान को इलेक्शन के टाइम पर याद आता है, दूसरे टाइम पर कांग्रेस को मुसलमान नहीं आता है। कौन बाहर वाला रहता है उस इलाके डालती है, हेब्बाड में एमएलए होता है। हमें भी 20 साल से एसएम आया मिनिस्टर थे वो ज़माने से, मैं आपको प्रेजेंट 1 साल पहले तक कांग्रेस में काम किया, जब कांग्रेस का लीडर कोई भी नहीं था। यहाँ रोशन बेग प्रेड में काम कर रहे हैं, एस एम आया के टाइम को काम कर रहे हैं, एच एम रेवणा से डिफेटेड एम एल ए उनके प्रेड में काम किया। मैं कांग्रेस एक ऐसी पार्टी खाली मुसलमान को काट दिन खाली मुसलमान को याद आता सो खाली उसके वोट के वास्ते, उसके वास्ते हमें भी देखे कितने साल से कांग्रेस में रहना और को उसके वास्ते छोड़ दो। मैं जे डी एस जान कर जे डी एस एक ऐसी पार्टी जितने भी आज कांग्रेस में हैं, जो बीजेपी में हैं, उन्होंने जे डी एस से चाहो आज लीडर बनी सो कौन भी कांग्रेस का लीडर, आप कितने बड़े बड़े पोस्ट में कांग्रेस के एक पूरा जे डी एस से जाकर वो मनीष हो, और जे डी एस एक ऐसी पार्टी अच्छा पोस्ट कभी कांग्रेस नहीं दी। जे डी एस मुसलमान को क्या करी, सी एम इब्राहिम को कौसे पोस्ट पर बढ़ाई थी, रोशन बेग को कौसे पोस्ट पर बढ़ाई थी, हमजुल इस्लाम को कौसे पोस्ट पर बढ़ाई थी, उससे पहले बहुत से लीडर जमीर अहमद आज बहुत बड़ा नेशनल लीडर उनको कहाँ बिठाई थी। जे डी एस से इन लीडर अहमद को यहाँ आको आज इन्होंने बहुत बड़े लीडर नेशनल लीडर, उसके वास्ते आज मुसलमान को बहुत ज़रूरत है खुद लीडर बनना, नहीं तो खुद एक कोशिश थी लोकल पार्टी में जाना। मैं डिसाइड कर मैं भी 3 साल से था, मैं तो बहुत से लीडर को देखा यहाँ क्या भी कांग्रेस में हमारा नहीं चलता, मुसलमान को 8 दिन के वास्ते खाली एक वोट बैंक बना करके उसके वास्ते कांग्रेस को गुड बाय वेलकम। इंशाल्लाह आप लोग जनता आप मीडिया वाले सब सपोर्ट करते हो, आने वाले दिनों में हेब्बाड में जे डी एस का बूटा ये करते हो तो मुझे भरोसा है अल्लाह और उसके रसूल के ऊपर। आने वाले दिनों में जब बीपीटी का पार्टी टिकट के ऊपर इंशाल्लाह भरोसा है, बाद में इंशाल्लाह देखेंगे। मैं काम कर रहा हूँ पैसा नहीं किया, खाली मुसलमान में खाली मुसलमानों का काम करता हूँ, और क्या मैं हिंदुओं के लिए बहुत काम कर रहा हूँ। इससे पहले जो दशहरा को मैं कराती 174 साल से, उसे 15 लाख रुपये आते थे, मैं 8 साल में तो पहले 40-5 लाख रुपये ले लगाया और 2 दिन में लगा। अब कितने भी एम एल ए यहाँ देख को बहुत बड़ा हमें बहुत बड़ा हमें लीडर आगे थी, उन्हें 6 महीने के बाद मिलाता था चक्क किसी भी तुम्हें पिक्चर रहेंगे बड़े हिंदुओं को बढ़ के 8 दिन के अंदर कौन सी भी चक्कर लगाया तो मैंने लगाया। मैं एक मुसलमान मुझे क्या भी दशहरा मैं गाँव मेरा गाँव में मुसलमान हिंदू सब रहा तो मैं गाँव बना सकता सो वो करा मैं। बाद में जयमालगर को एक ये था जय चामराजनगर को मंडेडी पाड़ा उसका एक गाँव आरटी नगर को बनाए थे। जय चामराजनगर किसका नाम कहता हूँ, मैसूर महाराजा का नाम। जय चामराजनगर को आरटी नगर बनाए थे, आरटी नगर कहता हूँ एक बंगाल में कौन की साइंटिस्ट है उनका नाम। ओके हमारी जरूरत नहीं हमने हेब्बाड को उसके बाद मैं चेंज करके कमिश्नर करने डीसी करने जाकर फिर जय चामराजनगर को कर लगा। ऐसे बहुत से गाँव में हिंदुओं जैसा करो मैं मुसलमान घर को क्या भी जात पात नहीं मुझे यहाँ जानते ही, और शिवरात्रि घर को करती हैं
शिवराज का हमें 20% नहीं नहीं यहाँ कोई टाइगर को नहीं करा है, 8 साल 10 साल पहले स्टार्ट करा है, उसमें हर हजार पार्टी का लीडर है, बीजेपी का भी है कांग्रेस का है, उसमें मैं एक ही जगह वाहिद मुसलमान हूँ, उसमें मैं जनरल सेक्रेटरी हूँ। सर आपके वार्ड के लोग अगर आप प्रोग्राम देख रहे हो तो क्या मैसेज देना चाहेंगे उनको? मेरा वार्ड के आदमी को मैं जानती हूँ, मैं क्या मेरा ये और को मेरी मेंटालिटी क्या है और को मेरा वार्ड के यहाँ जात नहीं, बाबू का तो मैं एक बहुत बड़ा यहाँ काम कर आया हूँ, मैं बाबू करने से पहले मेरा नाम अब्दुल्ला खान है, मुझे मैकेनिक बाबू के तो बहुत पॉपुलर में हिब्बाल में नहीं, तो मैं इंशाल्लाह दूर दूर भी जाकर पूछा मैकेनिक बाबू का तो खोला बोला ऐसे इंशाल्लाह मेरे आदमी जानती मेरे बारे में, तो मैं आप लोग जनता सब दुआ करें तो ऊपर